हिडनोकार्पस पेंटँड्रा हा इंडॅमिक टू वेस्टर्न घाट्स आणि आपली जे पश्चिम घाटातनं ज्या नद्या वाहतात खाली कोकणाकडे किंवा दर्या आहेत त्या दऱ्याच्या कडेनं हे वृक्ष वाढतात. त्याचं फळ असं पेरू एवढं असतं आणि जे चॉयल मोगरा ऑइल काढलं जातं चॉयल मोगरा ऑइल हे यांच्या फळापासून बियापासून काढलं जातं जे लेप्रसीवर पूर्वी वापरायचे आणि हा मेडिशनली अतिशय महत्त्वाचा वृक्ष आहे इंडॅमिक टू वेस्टर्न घाट. आता ह्याचं कुणी प्रोपोगेशन करत नाही कुणी लावत नाही किंवा रोपं तयार करत नाही. हा एवढा औषधी उपयोगी आहे आणि चॉयल मोगरा ऑइल हा त्याचा प्रॉडक्ट आहे आणि त्याचे लेप्रसी मध्ये उपयोग करतात. एवढा उपयोग असूनसुद्धा याचा नोन उपयोग आहे परंतु तरीसुद्धा तुम्हाला कुठेही नर्सरीत याची रोपं किंवा कुणाला लावावं वाटलं तर हे झाड अवेलेबल नसते. तर मला असं वाटतं की युनिव्हर्सिटीज कॉलेजेस आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट यांनी स्थानिक वनस्पती प्रदेशनिष्ठ वनस्पती याच्यावर भर देऊन त्यांच्या बिया गोळा करून त्याची रोपं तयार करून लोकांना द्यावी स्वतः लावावीत जेणेकरून आपले नेटिव्ह वृक्ष लागतीलही आणि त्यांचा उपयोगही केला जाईल वेगवेगळ्या पद्धतीने.